नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. चाट तर तुम्हाला आवडतोच आणि चाट खाण्यासाठी लागतात त्या चटण्या. चटण्यांशिवाय चाटला ही मजाच नाहीये. तर आज आपण घरच्या घरी या चटण्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण या चटण्या घरी बनवू शकतो. अजिबात कठीण नाहीयेत. उलट बाहेरच्या पेक्षा सुद्धा आपण घरी बनवलेल्या चटण्या या खूप छान लागतात आणि ह्या टिकतात सुद्धा. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आपली पहिली चटणी आहे लाल मिरच्यांची चटणी. तर आता इथे मी एक बाउलमध्ये 60 ग्रॅम काश्मीरी लाल मिरची घेतली आहे. तुम्हाला इथे जर हवी असेल तर तुम्ही बेडगी मिरची पण घेऊ शकता, पण काश्मीरी मिरची घेतल्यामुळे काय होतं, ही तिखटाला कमी असते आणि रंगाला खूप छान असते, त्यामुळे ह्या मिरचीचा रंग खूप छान येतो. बाउल घेते आणि यामध्ये या मिरच्या घालणार आहे. आपण आता याच्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी टाकायचंय. मिरच्या आपल्याला एक 15 मिनिटं भिजवत ठेवायचंय. यामुळे काय होतं, या चटणीचा रंग खूप छान येतो. 60 ग्रॅम लसूण घ्यायचे. जेवढी मिरची आहे तेवढ्याच मापाने लसूण घ्यायचे. इथे मी 60 ग्रॅम काश्मीरी मिरची घेतली तर 60 ग्रॅम लसूण घेतली. ती सुद्धा आपण ह्या मिरची बरोबर पाण्यात भिजवत ठेवायचे. हे दोन्ही भिजत ठेवल्यामुळे या चटणीला खूप छान रंग पण येतो आणि खूप छान टेस्टही येते. आणि ही चटणी 10 ते 15 दिवस चांगली टिकून राहते फ्रीजमध्ये. जर तुम्ही हवाबंद डब्यात जर भरून ठेवली तर ही चटणी 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये आरामात राहते. तर आता आपण हे 15 मिनिटं असं भिजवत ठेवायचंय आणि 15 मिनिटानंतर आपण बघूया. आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचंय. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आपण आता ह्याच्यामध्ये ह्या मिरच्या आणि लसूण हे काढून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालायचंय. इथे मी साधारण 1 ग्लास पाणी घालतेय. आता आपण याची चटणी वाटून घेऊया. ही बघा, आपली चटणी इथे छान वाटून झालेली आहे. याचा रंग सुद्धा बघताय किती सुंदर आलाय. आपण इथे कुठलाही रंग वापरलेला नाहीये. आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली, त्यामुळे याचा सुंदर रंग आलाय. आणि या तिखटाला कमी तिखट असतात, त्यामुळे ही चटणी कमी तिखट लागते. पण जर तुम्हाला जास्त तिखट करायची असेल तर तुम्ही इथे बेडगी मिरची सुद्धा वापरू शकता. तुम्हाला बेडगी मिरची वापरायची असेल आणि काश्मीरी मिरची 30 ग्रॅम आणि बेडगी मिरची 30 ग्रॅम असंही कॉम्बिनेशन करून वापरू शकता. म्हणजे तुमची चटणी तिखट पण होईल आणि रंगही सुंदर येईल. पण मला कमी तिखट हवी आहे चटणी, म्हणून मी इथे फक्त काश्मीरी मिरची वापरली आणि काश्मीरी मिरचीमुळे याला रंग सुद्धा खूप छान येतो. इथे मी चटणी ही घट्ट ठेवली. अशी जर चटणी घट्ट तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवली तर तुमची चटणी ही 15 दिवस तर नक्की फ्रीजमध्ये राहते. जशी लागेल तशी थोडी थोडी काढून पातळ करून तुम्ही वापरू शकता. एकदम जर तुम्ही भरपूर पाणी घालून ठेवलं तर ती चटणी टिकणार नाही. तर मी साधारण एवढी घट्ट चटणी आता ठेवते, म्हणजे मला जेव्हा लागेल तेव्हा मी थोडी यातली काढून त्यात थोडं पाणी घालून पातळ करून वापरू शकते. तर आता आपली ही लाल मिरचीची चटणी तयार आहे. आता आपली दुसरी चटणी आहे ही पुदिन्याची चटणी. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये 1 कप कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1 कप पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेत. 1 इंच आल्याचा तुकडा, 1 टेबलस्पून साखर, 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून धने पावडर, सैंधव मीठ चवीनुसार. इथे मी सैंधव मीठ वापरलंय. तुम्हाला जर साधं मीठ वापरायचं असेल तर तुम्ही साधं मीठ सुद्धा वापरू शकता, पण या मिठामुळे खूप छान चव येते. 1 टेबलस्पून लिंबाचा रस, 2 टीस्पून चाट मसाला, 3 टेबलस्पून डाळ, 4 हिरव्या मिरच्या, 4 बर्फाचे खडे. इथे मी बर्फाचे खडे ह्याच्यासाठी टाकले, यामुळे आपल्या चटणीचा हिरवा रंग हा चांगला टिकून राहतो. नाहीतर आपली पुदिन्याची चटणी ही लगेच काळी पडते, पण बर्फ घातल्यामुळे आपली ही चटणी छान हिरवीगार राहते. आणि 1 ग्लास पाणी. तर आता आपण ही चटणी वाटून घेऊया. आपली चटणी ही छान तयार झालेली आहे. बघा, मस्त असा हिरवा रंग सुद्धा आलेला आहे छान. आपण इथे कुठलाही कलर घातलेला नाहीये. बघा, मस्त हिरवा रंग आलेला आहे. इथे बर्फामुळे या चटणीचा हिरवा रंग सुद्धा छान राहतो. आपली चटणी ही बरेचदा काळी पडते. तर आता आपली ही हिरवी पुदिन्याची चटणी ही झालेली आहे. बघणार आहोत खजुराची चटणी.
इथे मी 1 कप खजूर घेतलाय, याच्या बिया काढून घेतल्यात. इथे तुम्ही कुठलाही खजूर वापरू शकता, काळा किंवा साधा. माझ्याकडे हा काळावाला होता म्हणून मी हा वापरलाय. 1/4 कप चिंच, जेवढा खजूर असेल त्याच्या 1/4 कप आपल्याला चिंच घ्यायचे. जास्त चिंच घ्यायची नाही, नाहीतर जास्त आंबट चटणी होऊ शकते. आणि तेवढाच 1/4 कप गुळ. आता आपण हे एकत्र करायचंय. इथे एक बाउल घेतलंय, यामध्ये खजूर, चिंच आणि गुळ असं घालणार आहोत. आता आपण हे एका भांड्यामध्ये ठेवायचंय आणि साधारणतः 3 ते 4 शिट्ट्या काढून हे शिजवून घ्यायचंय. तर आता मी हे कुकरच्या भांड्यात ठेवते आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. यामध्ये 1 कप पाणी घालायचंय आणि मग आपण हे कुकरच्या शिट्ट्या देऊन काढून घ्यायचंय. हे कुकरमधनं आता जस्ट काढलेलं आहे. तर आता हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचंय. असं गरम असताना आपल्याला मिक्सरमधून ही चटणी काढायची नाही, वाटायची नाहीये. तर आता आपल्याला हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय आणि मगच आपल्याला ही चटणी वाटायची आहे. हे गरम असताना आपल्याला अजिबात वाटायची नाहीये, नाहीतर मिक्सरचं भांडंही खराब होऊ शकतं. थंड झाली की आपण चटणी वाटूया. आपलं हे पूर्णपणे थंडगार झालेलं आहे. तर आता आपण याची चटणी वाटून घ्यायची. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहोत आणि आता आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. आता आपली चटणी ही तयार झालेली आहे. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. भाजलेल्या जिऱ्याची पावडर 1 टेबलस्पून घालणार आहोत. ही तव्यावर जिरं भाजून घेतलं होतं आणि त्याची ही पावडर केली. ही पावडर घातल्यामुळे ह्या चटणीला खूप छान स्वाद येतो. खूपच छान लागते ही चटणी. छान मिक्स करून घेणार आहोत. जिरं पावडर ही सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे या चटणीला वासही खूप छान येतो आणि टेस्टही खूप छान येते. आणि जिरं हे भाजूनच घ्यायचंय. कच्चं जर जिरं टाकलं तर जशी आपल्याला टेस्ट हवे तशी येणार नाही. भाजलेल्या जिऱ्यामुळे एक छान खमंगपणा येतो. तर आता आपली खजुराची गोड चटणी ही तयार झालेली आहे. तर आपल्या अशा तिन्ही चटण्या आता तयार झालेल्या आहे. हिरवी पुदिन्याची चटणी, लाल मिरच्यांची चटणी आणि खजुराची चटणी. या तिन्ही चटण्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 15 ते 20 दिवस साधारण ठेवू शकता. फक्त काढताना थोडी थोडी चटणी काढत जा. या मी चटण्या मुद्दामून घट्ट ठेवल्यात. या घट्ट ठेवल्या की जास्त टिकतात. जर तुम्ही जास्त पातळ करून फ्रीजमध्ये ठेवल्यात तर त्या जास्त टिकणार नाहीत. कमीत कमी 10 ते 15 दिवस तर या चटण्या नक्कीच टिकतात. फक्त चटण्या या घट्ट ठेवा. थोडी चटणी काढून घ्यायची आणि उरलेली चटणी परत जशी होती तशीच ठेवायची. मग तुमच्या चटण्या या चांगल्या टिकून राहतील. आणि जर तुम्हाला महिनाभर टिकवायच्या असतील तर या तुम्ही फ्रीजरमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. जर फ्रीजरमध्ये तुम्ही ठेवल्यात तर चांगल्या महिनाभर या चटण्या टिकू शकतात. तर अशा प्रकारे आपण या तिन्ही चटण्या बघितलेल्या आहेत. या घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने अगदी छान चटण्या बनवतो. बाहेरच्या पेक्षा सुद्धा या चटण्या खूप छान लागतात. इथे कुठलेही रंग आपण वापरलेले नाहीयेत. जसे नॅचरल कलर आहेत तसेच त्यांचे रंग आलेले आहेत. तर ह्या चटण्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खजुराची चटणी मी आंबट गोड केलेली आहे. तुम्हाला जर पूर्ण जास्त गोड हवी असेल तर तुम्ही तिथे गुळाचं प्रमाण हे थोडं वाढवू शकता. आणि चिंच जेव्हा तुम्ही वापराल तेव्हा चिंचेच्या बिया काढायला नक्की विसरू नका. जेव्हा खजुराच्या बिया तुम्ही काढाल तेव्हा कधी कधी चिंचेमध्ये सुद्धा बिया असतात. तर त्या बिया आठवणीने काढायला विसरू नका. नाहीतर जेव्हा तुम्ही मिक्सरवरनं ही चटणी वाटाल तेव्हा या बिया मध्ये मध्ये येतील आणि मिक्सरचं भांडंही खराब होईल आणि आपली चटणी खराब होऊ शकते. तर ह्या ज्या काही टिप्स मी तुम्हाला सांगितल्यात हे नक्की फॉलो करा. म्हणजे तुमच्या चटण्या ह्या बाहेरच्या पेक्षा सुद्धा खूप छान घरच्या घरी होतील. हा चटण्या बनवण्यासाठी ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या टिप्स जर तुम्ही नक्की फॉलो केल्यात तर तुमच्या सुद्धा घरी अशा चटण्या खूप छान होतील आणि ह्या चांगल्या टिकतीलही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.